बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आलाय. पाहूया. जिल्हा परिषद निवडणुकांना ज्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि माझगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण पाहतोय तर स्वतः जिल्हा परिषदचे भाजपचे उमेदवार विक्रांत सावंत आहेत. त्याचबरोबर सराटा पंचायत समितीचे उमेदवार उत्कर्ष गावकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम आपण त्यांच्याकडे जाऊ. कसा प्रतिसाद मिळतोय? घरोघरी तुम्ही जाताय. खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि खूप बरं वाटतंय. कारण असं वाटतंय की आता महायुतीचा विजय लांब नाही आहे, 100% विजय होईल असं वाटतं. त्याचे तुमच्या गावात आज सगळे आलेले आहेत, सरपंच म्हणून काय सांगा? पहिलं म्हणजे माझ्या गावात मी सगळ्यांचं स्वागतच आहे आणि आज 6 गावांचा विषय आहे आणि काल सभा झाली, तिथे 6 सरपंच आपल्यासोबत आहे. त्यामुळे विजय हा आमचा नक्की निश्चितच आहे आणि बहुमताने आम्ही ह्या दोन्ही उमेदवार 3 उमेदवारांना निवडून येणार हा आम्ही निश्चय केलेला आहे. निश्चितच स्वतः जिल्हा परिषदचे उमेदवार विक्रांतजी आपल्यासोबत आहेत. घरोघरी जात आहे, माझगाव झालं, प्रत्येक गावात फिरतात. सराटे कंप्लीट करायचं तुम्ही ठरवलेलं आहे, काय सांगा? जिथे ज्येष्ठांची साथ आहे इथे अशोक दळवी साहेब आहेत, जिथे आमचे मोठे भाऊ राजू कुबल साहेब उभे आहेत, राजनजी उभे आहेत, बाळू परब साहेब उभे आहेत, जिथे आमच्या माझगावमधनं बाळा वेजरे साहेब उभे आहेत, संजय कांशे साहेब उभे आहेत आणि बरेच आमचे वरिष्ठ मंडळी इथे उभे आहेत, जुने जाणते मंडळी उभे आहेत. आणि जिथे या सगळ्या वरिष्ठांबरोबर मोठ्या भावांसोबत आमच्या क्लेटससारखे युवा रक्तसुद्धा आमच्यासोबत आहेत चराठ्यात फिरताना. त्यामुळे खरोखरच या सगळ्यांना मी नतमस्तक आहे. या सगळ्यांनी जो काही उत्साह दाखवलेला आहे, कारण इथे गावकर मॅडम आणि मी लढतोय, पण इथे प्रत्येक माणूस लढतोय असं होतं. आणि मी क्लेटसबाईंना मगाशीच सांगत होतो मस्करीत की कधी कधी असं होतं की सगळे पुढे असतात 60-70 लोक आणि सर्वात मागे मी राहतो. त्यामुळे त्यांची एक्साइटमेंट जास्त असते आमच्यापेक्षा पोचायची. हे बघून खरोखर मनाला असं शांत वाटतं. मला बरीच लोक सांगतात की समोरच्याचं डिपॉझिट जप्त करूया, तुमचं किती मतं पडतात बघूया. पण मला असं वाटतं हा आशीर्वाद इथे आमचे जाणते सुरेश सावंत सर आहेत, आर के सर आहेत, ह्या सगळ्यांचा आशीर्वाद हीच खरी आमची जीत आहे आणि याशिवाय काही जीत मी मानू शकत नाही. निश्चित क्लेटस तुमचा उल्लेख केला आहे, युवा फळी तुमच्यासोबत आहे, कसा प्रतिसाद मिळतोय? 100% महायुतीचं काम करताना खूप आनंद होतोय. सगळे आमचे जुने नवीन सगळे कार्यकर्ते एकत्र आहेत, खूप आनंद होते. नेत्यांचा बराच साथ आहे. विक्रांतभाई 100% जिल्ह्यात सगळ्यात जास्त लीडने निवडून येणार, ह्याचा प्रयत्न आमचा 100% राहणार आहे, कुठेच कमी पडणार नाही आहे. तसेच गावकर मॅडमांना पण भरपूर लीडने निवडून आणण्याची जबाबदारी 100% आमची आणि ती आम्ही पार पाडणार आहोत. निश्चितच आपण पाहतोय महायुतीच्या माध्यमातून माझगाव जिल्हा परिषदेमध्ये दावा केला जातो की महायुतीचे 3ही जे उमेदवार आहेत ते मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करताना पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, कोकण साधलाईव्ह, सावंतवाडी.